1971च्या भारत-पाक युद्धात वीर मरण आलेल्या लक्ष्मण वासुदेव रावराणे यांच्या 52व्या पुण्यतिथीनिमित्त 50 वारकऱ्यांचा सत्कार करण्यात आला। त्यांचे पुतणे तथा माजी सभापती लक्ष्मण रावराणे यांनी या निमित्ताने हा उपक्रम राबवला। आजिरणे गावचे सुपुत्र लक्ष्मण रावराणे हे सैन्य दलात हवालदार म्हणून सेवेत होते। फर्स्ट मराठा बटालियन मध्ये ते कार्यरत होते। 1971 भारत-पाक युद्धात ते सहभागी झाले। यावेळी पाक सैन्याशी 2 हात करताना त्यांना वीरमरण आलं। त्यांना मरणोत्तर वीरचक्र प्राप्त झालं होतं। त्यांच्या वीरमरणाला यावर्षी 52 वर्ष पूर्ण झाली। दरवर्षी त्यांच्या या पुण्यतिथीनिमित्त त्यांचे पुतणे लक्ष्मण रावराणे विविध उपक्रम राबवतात। याही वर्षी आजिरणे येथील त्यांच्या स्मारकाला सकाळी अभिवादन करण्यात आलं। सायंकाळी हरिपाठाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता। त्यानंतर 50 वारकऱ्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला। तसेच वारकऱ्यांसोबत स्नेहभोजन केलं। पुण्यतिथीनिमित्त रावराणे कुटुंबियांनी विविध कार्यक्रम ठेवून कैलासवासी लक्ष्मण रावराणे यांच्या आठवणींना उजाळा दिला। वारकऱ्यांनी केलेल्या भजनात रावराणे कुटुंब सहभागी झालं होतं। रावराणे कुटुंबानं राबवलेला उपक्रम साऱ्यांना भावला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।